Hello friends, my name is Ajay Shinde and you are watching AP speaking series. In that series, I am gonna teach you how to speak in English. That means friend that lot of people have getting problems to speak in English. So friend, I am gonna teach you and I am gonna help you how you can talk to English, Marathi to English. That means all of can speak in English, Marathi, but getting problem to speak in English because the English is not our mother tongue. That means it is foreign language. So if you do a practice about speaking, you can be a good speaker. So friends, in the topic, the part 8, I'm gonna teach you I will have, future of have, has. So friends, if you are new to my YouTube channel, please subscribe it and please hit the bell icon. म्हणजे जर तुम्ही चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे जे आपण मी ट्रिक्स स्पीकिंगच्या मी अपलोड करणार आहे यूट्यूबला त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून देईन. तो फ्रेंड्स, सिंपल ट्रिक्स मी यूज करत आहे स्पीकिंगची, जसा यूज करून तुम्ही तुमची इंग्लिश डेव्हलप करू शकतात. तो फ्रेंड्स, हा जो टॉपिक्स आहे पार्ट 8 मध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे विल हॅवचा उपयोग केव्हा करायचा. अंडरस्टँड हाऊ टू यूज विल हॅव. बट हा फ्युचर आहे ऑफ हॅवॅसचा. जर तुम्ही हॅवॅस पाहिला नसेल तर पार्ट 6 बघा आणि याचा पार्ट 7. दॅट मीन्स जर तुम्हाला ह्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील, हॅव आणि हॅज कसा वापरतात, तर तुम्हाला पार्ट 6 बघायचा आहे. ओके. आणि जर याचा पास्ट बघायचा असेल पास्ट तर पार्ट 7 पहा. ओके. आणि याचा जो फ्युचर आहे, फ्युचर ऑफ दॅट हॅव हॅज, आय वांट टू टीच यू इन पार्ट 8. लेट्स स्टार्ट. विल हॅव. Okay, it is the future of that have as. Understand? In that concept, च्याकडे असेल. ओके. तो फ्रेंड्स बघा, हा जो विल हॅव आहे, इट्स व्हेरी इझी टू टॉक टू इंग्लिश वेल. दॅट मीन हा पुरा गेसिंग डिपेंड्स आहे, म्हणजे तुम्हाला फक्त अंदाज लावायचा आहे. याचे एक्झाम्पल कसे असतात तुम्हाला मी बनवणार आहे, सांगणार आहे, तुम्हाला प्रॉपर बघायचं आहे. म्हणजे तुम्ही अंदाज लावून, मीन्स हा टॉपिक्स आहे, हा फ्युचर आहे, पण तुम्ही एक अंदाज लावणार आहे ते प्रेझेंटमध्ये. दॅट मीन्स सपोज आय कॅन से दॅट तिच्याकडे स्कूटी असेल, त्याला काम असेल. ओके. ऑल्सो वी कॅन से दॅट तो कामावर असेल. हे टॉपिक्स मला ऑलरेडी टीच केलेले आहे. दॅट मीन्स काय केलं आपण, गेस केलेला आहे. ओके. दॅट मीन्स त्याच्याकडे पैसे असतील, त्यांना काही काम असेल, लाईक दॅट. अंडरस्टँड. तर आपण काय बोलतोय वर्तमान काळामध्ये कशाविषयी, फ्युचर, पण आपण काय केलं, गेस केला, म्हणजे अंदाज लावला की त्याच्याकडं असेल. म्हणजे बघा, च्याकडे असेल तर टॉपिक तुम्हाला हा घ्यायचा आहे. म्हणजे वाक्यामध्ये तुम्हाला मराठी टू इंग्लिश शिकवते, तुमची मराठी खूप गुड आहे. ओके. पण तुमची स्पीकिंग जर चांगली नसेल तर तुम्हाला याचा ट्रिकचा उपयोग करायचा आहे. एंडिंगला बघायचं आहे, जेव्हा वाक्याची छोटी च्याकडे असेल असं आलं तर तुम्हाला हा टॉपिकचा यूज करायचा आहे. आणि सेकंड ट्रिक काय, जर कोणत्याही व्यक्तीकडं काही असेल, म्हणजे वस्तू, कोणतीही वस्तू असेल आणि तुम्हाला ती एक्सप्लेन करायची, नाव त्याच्याकडं असेल, तुम्हाला याचा यूज करायचा आहे. ओके. सपोज दॅट माझ्या मित्राकडे गाडी आहे हे मला माहिती आहे, बट नाव आता आहे का नाही, मीन्स घरी आहे का नाही हे कन्फर्म नाही. तुम्ही कसं म्हणाल, माय फ्रेंड्स विल हॅव अ बाईक, शी विल हॅव अ स्कूटी, ही विल हॅव अ डिग्री ऑफ बॅचलर, ही विल हॅव डिग्री ऑफ डॉक्टर, त्याच्याकडं डॉक्टरची डिग्री असेल. ओके. त्याच्याकडं पैसे असतील, ही विल हॅव मनी, लाईक दॅट. ओके. ते जे एक्झाम्पल मी तुम्हाला बोलले प्रॉपर समजले, त्याचे 2 एक्झाम्पल तुम्हाला टीच करतोय, हे प्रॉपर लक्ष द्या. ओके. त्याचे टीच करणार आहे अफर्मेटिव्ह. ओके. तर अफर्मेटिव्ह काय असतं, होकार वाक्य. याच्यामध्ये आपण होकार देऊ शकतो. दॅट मीन यू टू टेल अल येस. ओके. तर बघा, त्याच्याकडे पैसे असेल. आता बघा, त्याच्याकडे पैसे असतील, तुम्ही कन्फर्म आहे का, नाही, फक्त गेस केला, त्याच्याकडे असेल. त्याच्याकडे म्हणजे काय, ही, आणि टॉपिक कोणता आपला, विल हॅव. मग काय, त्याच्याकडं मनी, ही विल हॅव मनी. अंडरस्टँड इट्स व्हेरी क्लिअरली. आणि जर तुम्हाला हा त्याच्याकडं मीन्स दॅट हा कसा वापरतात, जर तुम्हाला हा प्रॉब्लेम असेल, ही शी इट कसं काय आला, वॉट एव्हर आय एम युझिंग दॅट इज कॉल्ड सब्जेक्ट, इट इज कॉल्ड इन ग्रामर प्रनाऊन्स. ओके. तर बघा, ह्याचा उपयोग जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर पार्ट 1 बघा. ओके. नाव, तिच्याकडे
स्कूटी असेल, मीन्स शी विल हॅव अ स्कूटी. शी विल हॅव अ स्कूटी. अंडरस्टँड? ओके. नाव नेगेटिव्ह. ही नेगेटिव्ह बघा. आता याचे नकारार्थी वाक्य म्हणजे त्याच्याकडे स्कूटी, त्याच्याकडे पैसे असतील. ओके. तर मी एक अंदाज केला दॅट सपोज दॅट माय फ्रेंड केम टू मी अँड आस्किंग मी टू गो टू द पार्टी समवेअर. बट प्रॉब्लेम इज दॅट वी वॉन्ट टू कॉन्ट्री ऑफ मनी टू गो टू पार्टी. ओके. तर माय फ्रेंड्स टेलिंग मी हॅव यू मनी. आय विल से येस आय हॅव मनी. बट दे आर आस्किंग मी अबाउट माय फ्रेंड्स विच इज क्लोज टू मी. एकदम क्लोज आहे त्याच्याविषयी ते विचारताय मला, त्याच्याकडे पैसे आहे का. देन आय विल से आय डोंट नो ही विल हॅव मनी. त्याच्याकडे कदाचित असतील. दॅट आय एम गेसिंग, नॉट कन्फर्म, नॉट अ शुअर. ओके. लाईक दॅट. तर बघा त्याच्याकडे पैसे नसतील म्हटलं तर मी त्याच्याकडे पैसे नसतील. ओके. त्याच्याकडे पैसे नसतील. इन निगेटिव्ह लाईक दॅट सेम स्ट्रक्चर तुम्हाला यूज करायचं आहे. ही विल हॅव मनी, त्याच्याकडे पैसे असतील. नसेल म्हटलं तर तुम्हाला इथं फक्त नो वापरायचं आहे. दॅट मीन ही विल हॅव अ नो मनी. ही विल हॅव अ नो मनी. आर गेटिंग दॅट माय पॉईंट. इट्स व्हेरी सिम्पल ट्रिक. तर बघा ह्या ट्रिकचा उपयोग करून तुम्ही तुमची इंग्लिश डेव्हलप करू शकतात. बट आता प्रॅक्टिसची गरज असेल. जर तुम्ही प्रॅक्टिस केलं नाही तुम्हाला इंग्लिश बोलता येणार नाही. प्रॅक्टिस मेक्स अ मॅन परफेक्ट. दॅट मीन वेन एव्हर यू आर गेटिंग टाइम ॲट युअर होम, डोंट वेस्ट युअर टाइम टू डुईंग अदर थिंग्स. विच थिंग? by doing that work you will not get any benefit from doing that one. So don't do it. Do a practice of speaking if you are serious to speak. Understand? That means it's very easy to speak but you need a practice. Practice makes a man perfect. So lot of things depend on that. The English depend on your speaking. I am telling you one thing which is good for you. Do a practice. You can do a practice at your home like that, watching movie of English, watching lecture of English of Indian. Second thing is here, it's very important that you can read in English at your home whenever you are getting times. Okay. But don't waste any time other thing. Okay. Now बघा त्यांना राहण्यासाठी घर नसेल. बघा त्यांना राहण्यासाठी घर नसेल. ओके. त्यांना मीन्स दे म्हणतो आपण. आणि आता बघा त्यांच्याकडे नसेल म्हटलं ना आपण तर टॉपिक आपलं काय आला, त्यांच्याकडे काय घर नसेल. टॉपिक आपल्याला विल हॅव घ्यायचं आहे. दे विल हॅव. नसेल म्हटलं ना तर नो. दे विल हॅव. दे विल हॅव काय नसेल त्यांच्याकडं? होम. दे विल हॅव नो होम फॉर लिव्हिंग. They will have no home for living. राहण्यासाठी. अंडरस्टँड? एनी डाऊट? नेक्स्ट आता तुम्हाला जे शिकणार आहे आता हा 1 2 हे आपले होकार आणि नकार आहे. आता प्रश्न कसे बनवणार तुम्हाला ते बघायचे आहेत. म्हणजे इंटरॅगेटिव्ह. दॅट इज कॉल्ड 3. ओके. आता बघा या 3 मध्ये आपल्याला प्रश्न कसे बनवायचे तुम्हाला ते शिकायचे. आता मी इथे लिहिलं होतं होकारार्थी त्याच्याकडे पैसे असतील. ओके. मग त्याच्याकडे पैसे असतील का हा तुम्हाला क्वेश्चन करायचा असेल तर तुम्हाला फक्त विल पहिले घ्यायचे. जे स्ट्रक्चर मी तुम्हाला टीच केलेले आहे हा जो टॉपिक्स आहे हा पहिले घ्यावा लागतो. प्रत्येकाला पर्टिक्युलर्स एक सेपरेट केले पण आपण इथे सेपरेट नाही केले. विल आणि हाला सेपरेट नाही केल्यामुळं तुम्हाला फक्त विल पहिले घ्यायचं आहे. फक्त विल आपल्याला पहिले घ्यायचं आहे. म्हणजे असं म्हणायचं असेल तुम्हाला त्याच्याकडे पार्टी साठी पैसे असतील
का. बघा, त्याच्याकडे पार्टीसाठी पैसे असतील का. आपण काय केला, क्वेश्चन केला. तर जसं आपल्याला बघा पहिले हा बघू, त्याच्याकडे पार्टीसाठी पैसे असतील. ओके, हा आपण का क्वेश्चन मध्ये नंतर बघू. तर काय करायचं आपल्याला, तो म्हणजे ही विल हॅव काय असेल, अ मनी पार्टीसाठी ना, फॉर अ पार्टी. ओके, आणि असतील का म्हटलं, असतील का, जर का तुम्ही इथं क्वेश्चन केला दॅट असतील का, तर तुम्हाला फक्त हा विल पहिले घ्यायचा आहे. बघा मी काय केलंय, लक्षात ठेवा, ही ट्रिक तुम्हाला यूज करायची. विल ही हॅव मनी फॉर अ पार्टी. या प्रकारे तुम्हाला इंग्लिशमध्ये तुम्ही क्वेश्चन बनवू शकतात बाय युझिंग दिस सिम्पल ट्रिक ऑफ स्पीकिंग. अंडरस्टँड. नाव दॅट आय एम गोना टेल यू द सेकंड एक्झाम्पल अबाउट इट. तिच्याकडे नोटबुक असेल का. तर आपल्याला विल घ्यायचं आहे. विल शी हॅव अ नोटबुक. अंडरस्टँड. समजतंय. सिंपल ट्रिकचा उपयोग करायचा आहे. आता बघा तुम्हाला मी फोर्स शिकवणार आहे, त्याला म्हणतात WH क्वेश्चन, WH प्लस interrogative. Okay, now you want to look at here that part 3, that formula of 3 and 4 it is same. So what to do here, जी ट्रिक आपण पार्ट मीन्स फॉर्म 3 मध्ये वापरली, तुम्हाला ती ट्रिक इथे यूज करायची आहे. बट हे WH प्लस दिलाय, तर WH चे क्वेश्चन मला पहिले घ्यायचे असतील. पहिले घ्यायचे. बघा म्हणजे त्याच्याकडे कोणती गाडी असेल, तर कोणतीला विच म्हणतो आपण, आणि विच हुज आणि हू या तिघांनंतर तुम्हाला नाउन हा कंपल्सरी घ्यायचा आहे. विच, हुज आणि हू नंतर तुम्हाला नाउन कंपल्सरी घ्यायचा आहे. तर आपण विच घेतला, तर बघा याच्यामध्ये नाउन कोणता आहे, म्हणजे गाडी मीन्स बाईक. स्ट्रक्चर आपला सेम. विच बाईक, विल, आता इथं ती असल्यामुळे शी वापरलाय, पण त्याच्याकडे असल्यामुळे आपल्याला ही घ्यायचं आहे. विच बाईक विल ही हॅव. विच बाईक विल ही हॅव. ओके, नेक्स्ट. तुझ्याकडे काय असेल. ओके, तर आपल्याला तुझ्याकडे काय असेल म्हटलं तर व्हॉट पहिली, व्हॉट विल यू हॅव. समजला हा स्ट्रक्चर. जे ट्रिक्स मी तुम्हाला शिकवत आहे, त्या ट्रिक्सचा उपयोग करून तुमचे इंग्लिश डेव्हलप तुम्ही करू शकतात. बट सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, जर तुम्हाला अमेझिंग अशाच प्रकारचे जर अमेझिंग व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील, शिकायचे असतील, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज हिट द बेल आयकॉन्स. ओके, आणि फ्रेंड्स सिंपल ट्रिकचा उपयोग करतोय, ते फॉलो करून तुम्ही तुमची डेव्हलप करू शकतात. ओके, आता मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी टॉपिक न्यू घेऊन येणार आहे. त्या टॉपिकचा यूज करून तुम्ही तुमची इंग्लिश चांगल्या प्रकारे डेव्हलप करू शकतात. ओके.